हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत वांग्याचं भरीत, ते पण दही घालून. तर ते कसं बनवायचं मी तुम्हाला सांगते. हे पाहिजे, मी 2 वांगी भाजून घेतलेली आहेत. मी 1 चमचा तेल, नाश्त्याचा जो आपण चमचा वापरतो तो चमचा एक भरून तेल घालायचं आहे कढईमध्ये. तुम्हाला जितकी पाहिजे 3 4 5 जितकी पाहिजे तितकी वांगी टाका आणि मस्त हलवून झाकण ठेवून मीडियम फ्लेमवरती 10 मिनटं भाजायची. एक बाजूनी 5 मिनटं आणि दुसऱ्या बाजूनी 5 मिनटं. मग अशी ही छान अशी वांगी भाजली जातात. हे पहा, ही कढईत भाजलेली वांगी आहेत मी. हे पहा, आता आपण ना ही सोलून घ्यायची आहे. हे वरचं फक्त हे कडक साल काढायचं आहे, बाकी हे मऊ आहे ते काढायचं नाही आहे. हे पहा अशा प्रकारे. आणि खोलून बघायचं आहे कुठं कीड वगैरे तर नाही आहे ना. हे पहा, किडकं नाही आहे वांगं, कारण पावसाळ्यात बराच वेळेस किडकं असतं वांग. हे पहा, फक्त हे जे आपला जो भाग आहे ना हा कडक, हा घ्यायचा आहे काढून आणि चेक करायचं आहे वांग. हे पहा, हे पण किडकं नाही आहे. आता आपण हातानेच हे वांग आहे ना छानपैकी कुस्करून घ्यायचं आहे. हे पहा अशा प्रकारे. आता हे वांग कुस्करून घ्यायचं व्यवस्थित मऊ असं. आता मी सांगते पुढे काय. हे पहा, आता ह्या भरतासाठी ना मी काय काय साहित्य घेतले. बारीक चिरलेली कोथिंबीर आपण सगळ्यात आधी ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे. तो आहे हा बारीक चिरलेला कांदा. इथे मी 2 छोटे कांदे चिरून घेतलेले आहेत, ते आपण ॲड करायचे आहे त्याच्यामध्ये. कढीपत्ता हा आपण फोडणीसाठी घेतलाय, नंतर आपण ह्या भरताला वरून फोडणी देणार आहोत. आता आपण टाकायचं आहे इथे 2 चमचे भाजून केलेला शेंगदाण्याचा कूट. ही आहे 1 छोटा चमचा साखर. ही ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकता किंवा नसेल आवडत नाही टाकली तरी चालेल, पण छान चव येते, नक्की टाका. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपण हे सगळं आधी मिक्स करून घेणार आहे. पहिले आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकूया. आता मीठ टाकल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपलं मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपण हे दही टाकणार आहे. हे जास्त आंबट नाही पाहिजे, थोडं कमी आंबटच हवं आहे. तर हे आपण ह्याच्यात 2 चमचे दही ॲड केलेलं आहे. हे पहा, आता हे दही देखील छान मिक्स करून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. आता आपण ह्याला वरून फोडणी देणार आहे. हे पहा, मी इथं फोडणीसाठी एक छोटंसं कढलं ठेवलेलं आहे, ज्याच्यात आपण 1 चमचा तेल घालणार आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकायचे आहे जिरी मोहरी. ही पहा, जिरी मोहरी मिक्स आहे. एकदम बारीक गॅस करायचा आहे आपल्याला. जिरी मोहरी छानपैकी तडतडू द्यायची आहे. आता जिरी मोहरी ना आपली छान तडतडली. आपण टाकायचं आहे कढीपत्ता.
कढीपत्ता टाकल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि आता टाकायची याच्यात चिमूटभर हळद, अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा गोडा मसाला. आता ही फोडणी छानपैकी अशी मिक्स करायची आहे आणि आपल्या भरतावरती ही छान अशी फोडणी तुम्ही बघू शकता मी ॲड केलेली आहे. आता आपण ही फोडणी या भरतामध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायची आहे. हे भरीत अगदी कोशिंबिरी सारखं लागतं. भाकरी सोबत, चपाती सोबत, तुम्ही कशासोबतही खाऊ शकता आणि हा वेगळा प्रकार आहे भरताचा. हे पहा आपलं भरीत रेडी आहे. आता मी हे तुम्हाला भरीत सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपलं सुंदर सुंदर असं दही वांग्याचं भरीत तयार आहे. कसं दिसतंय ना, टेस्टी टेस्टी यमी यमी. जाऊन दाखवते तुम्हाला ह्याचं लुक. हे खूप छान आणि अगदी कोशिंबिरी सारखं लागतं, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. ही भरताची वेगळी रेसिपी आहे. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा.